हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी. नमस्कार मित्रांनो, मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत स्टँडर्ड 9 इंग्लिश 4.1 व्हॉट इज सक्सेस ह्या पोएमचे मित्रांनो आपण वर्कशॉप आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. याआधी मित्रांनो आपण याच पोएमचे जे काही वॉर्मिंग अप, चिटचॅट अँड मार्जिंग क्वेश्चन आहेत ते अभ्यासलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वरील आय बटनला क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. तसेच त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ऑल वॉर्मिंग अप, चिटचॅट अँड मार्जिंग क्वेश्चन हे या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. जर का तुम्हाला ते अभ्यासायचे असतील तर आत्ताच लगेच मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मित्रांनो, व्हॉट इज सक्सेस या पोएमचे वर्कशॉप समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया मित्रांनो आपल्या आजच्या या इंग्लिश वर्कशॉपला. फर्स्ट क्वेश्चन मित्रांनो दिला आहे पहा आपल्याला या ठिकाणी. टिक द करेक्ट अल्टरनेटिव्ह. खालील दिलेल्या अल्टरनेटिव्ह मध्ये त्याला टिक करायचं आहे योग्य अशा उत्तराला. फर्स्ट दिला मित्रांनो आपल्याला पहा या ठिकाणी द पोएट से दॅट सक्सेस इज. आन्सर तुमच्या समोर आहे ऑप्शन नंबर सी. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट आहे आपल्याला या ठिकाणी दिलेला पहा तो म्हणजे द पोएट वॉन्ट्स अस टू. आन्सर आहे ऑन द ॲप्लिकेशन्स ऑफ होनेस्ट सर्किट्स या ठिकाणी म्हटलंय. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट दिला आपल्याला याच्यातला 3 द पोएट वॉन्ट्स अस टू ॲप्लिकेट. याचं दिलंय तुमच्या समोर सी ऑप्शन करेक्ट. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो याच्यातलं द पोएट वॉन्ट्स अस टू हॅव द वर्ड अ बाईट, लिव्ड आय बाईट या ठिकाणी दिलाय. याचा आन्सर आहे मित्रांनो या ठिकाणी पाहते म्हणजे ऑप्शन नंबर बी बेटर. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन कडे जाणार आहोत मित्रांनो. क्वेश्चन नंबर 2 जो आहे त्या 2 कडे आपण वळणार आहोत. क्वेश्चन नंबर 2 काय म्हटलंय पहा. कम्पेअर दिस पोएम विथ वॉक अ लिटल स्लोअर अँड फिल इन द चार्ट. दिलेला हा जो काही चार्ट आहे मित्रांनो, हा चार्ट आपल्याला त्याचा स्ट्रक्चर दिलाय, स्ट्रक्चर ऑफ द पोएम. त्यानंतर वॉक अ लिटल स्लोअर आणि व्हॉट इज सक्सेस याचा दिलाय. पहिला दिलाय डज इज हॅव रायमिंग वर्ड. याचा आन्सर येईल मित्रांनो यस. वॉक अ लिटल स्लोअर मध्ये आहे. व्हॉट इज सक्सेस मध्ये ते नाही आहे. त्यानंतर डज इज हॅव अ स्टेरी या ठिकाणी म्हटलंय तर त्याचा आहे यस. व्हॉट इज सक्सेस मध्ये ते नाही आहे. त्यानंतर आर द लाईन्स ऑफ इक्वल लेंथ तर याच्यात आहे मित्रांनो यस. तर सक्सेस मध्ये जे आहे नो. त्यानंतर आर देअर स्टांजा विथ इक्वल नंबर ऑफ लाईन्स यस. वॉल अ लिटल स्लोअर याच्यामध्ये आहे तर व्हॉट इज सक्सेस मध्ये ते नाही आहे. ओके, टेक अ स्क्रीनशॉट फ्रेंड्स. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यानंतर वळणार आहोत आपण मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन कडे. क्वेश्चन नंबर 3 कडे वळणार आहोत मित्रांनो आपण. पहा त्याआधी पहा द पोएम म्हटलं द पोएम व्हॉट इज सक्सेस इज अन एक्सप्लेन फॉर फ्री वर्स या ठिकाणी म्हटलं म्हणजे मुक्त काव्य या ठिकाणी आहे या ठिकाणी सांगितलं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 3 याचा आधी स्क्रीनशॉट घ्या. नंतर क्वेश्चन नंबर 3 कडे मित्रांनो आपण जाणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 3 तुमच्या समोर आहे. याचंही उत्तर मित्रांनो आपण या ठिकाणी आता क्लिअर करा. जसं युअर म्हटल्या ठिकाणी बेस्ड ऑन दे poet's idea for true success, think of 4 people in your surrounding. For example म्हटलं your family, nearby friends, teacher, classmate, etc. जे असतील ते who have achieved true success, write in short या ठिकाणी म्हटलंय what make them success. ओके, आन्सर तुमच्या समोर मित्रांनो पहा. आधी म्हटलंय people in my surrounding who have achieved म्हटल्या ठिकाणी द सक्सेस. त्याच्यातलं फर्स्ट दिलंय माय फादर. त्यानंतर मित्रांनो माय मदर या ठिकाणी दिलेला आहे. टेक अ स्क्रीनशॉट. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फॅमिली मेंबर्स दिलाय. त्यानंतर नेक्स्ट दिले मित्रांनो याच्यातलाच आपण कंप्लीट केलेला माय टीचर. माय इंग्लिश टीचर हॅज बीन माय इन्स्पायरेशन. ही थॉट माय द इम्पॉर्टंट लेसन ऑफ नॉट गिव्हिंग अप अंटल द एंड. त्यानंतर माय फ्रेंड्स म्हणलं अनन्या हॅज बीन अ स्ट्रॉंग पिलर ऑफ सपोर्ट अँड हॅज बीन एबल टू ओव्हरकम व्हेरियस opportunity to become too independent and
डिपेंडेंट पर्सन. ओके, टेक अ स्क्रीनशॉट. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट जाणार आपण क्वेश्चन नंबर 4 कडे. लिस्ट ऑल द टू इन्फिनिटिव्ह वर्ब फ्रॉम यूज इन द पोएम. आन्सर तुमच्या समोर आहे. व्यवस्थित तुम्ही याचा आन्सर क्लिअर करायचा आहे. टेक अ स्क्रीनशॉट. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 5 नंबर क्वेश्चन तुमच्या समोर आहे मित्रांनो. इन युअर ओपिनियन व्हॉट थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड अ बेटर प्लेस. Discuss with your friends and write down a list 3 of the things. Okay, answer तुमच्या समोर मित्रांनो आहे. To make the world a better place, I think the following things will help at lot. या ठिकाणी म्हटलंय no fix. या ठिकाणी म्हटलंय on the basis of case. नंतर म्हटलंय create and religions. ओके, नंतर everyone should get a change to earn his किंवा her bread and butter. म्हटल्या ठिकाणी बटर, ब्रेड अँड बटर. ओके, त्यानंतर मित्रांनो म्हटलं एज्युकेशन, बेसिक राईट ऑफ एज्युकेशन टू ऑल. हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. ओके, त्यानंतर मित्रांनो पहा तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे अँड टेक अ स्क्रीनशॉट. कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 आहे. थिंक ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ पीपल हु हॅव टू फेस ग्रेट म्हटलंय डिफिकल्टीज. राईट दॅट यू कॅन डू हेल्प ॲट लिस्ट ऑन वन ऑफ देम. हेही तुमच्या समोर आहे ते लिस्ट सुद्धा. ओके, तुम्ही याची लिस्ट मित्रांनो पाहायची आहे. ओके, त्यानंतर म्हटलंय पीपल इन अवर सोसायटी हु हॅव टू फेस ग्रेट डिफिकल्टीज. देअर आर पीपल लाईक फिजिकली, त्यानंतर पुअर, ओल्ड, सिक, etc. The people who are under provide lines, so we can provide them various facilities. Okay, related the education and fulfill their basic need to that their standard of living would be improved. टेक अ स्क्रीनशॉट मित्रांनो, याचाही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यानंतर वळणार आहोत आपण मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 7 मित्रांनो तुमच्या समोर आहे. प्रिपेअर अ सेट ऑफ क्वेश्चन टू इंटरव्ह्यू. म्हटलंय पहिला फेमस ॲथर आणि नंतर म्हटलंय बी मध्ये अ वेल नाव सोशल वर्कर इन युअर एरिया. या ठिकाणी पहिला आपण पाहणार आहोत ए फेमस ॲथर. आपण या ठिकाणी पाहणार आहोत जो तुमच्या समोर आपण त्याचा इंटरव्ह्यू घेताना कशा पद्धतीने घेतल्यानंतर तो क्लिअर करायला आहे म्हटलंय त्या ठिकाणी क्वेश्चन. त्यानंतर ते क्वेश्चन कसे विचारले गेले पाहिजे. हाऊ डू यू फील अबाउट द ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स दॅट यू न्यू बुक हॅज. म्हटल्या ठिकाणी रिसिव्ड. त्यानंतर हॅड यू थॉट अबाउट सच अमेझिंग रिस्पॉन्स टू युअर बुक. असे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुमच्या समोर आहेत मित्रांनो. तुम्ही ते प्रश्न या ठिकाणी पाहू शकतात. ओके, टेक अ स्क्रीनशॉट. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेत चालायचं आहे मित्रांनो. योग्य त्या ठिकाणी व्हिडिओ थांबवून तो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित त्याला राईट डाऊन करायचं आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ओके, टेक अ स्क्रीनशॉट फ्रेंड्स अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत मित्रांनो. याच्यातलाच बी वेल नाव सोशल वर्कर इन युअर एरिया. आपल्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला किंवा सामाजिक वर्कर जो आहे त्याला या ठिकाणी त्याचे इंटरव्ह्यूचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले तर कशा पद्धतीने केले जाणार हे आपल्या समोर दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता. टेक अ स्क्रीनशॉट. तुम्ही याचा या ठिकाणी स्क्रीनशॉट घेत चालायचं आहे मित्रांनो. ओके, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि क्लिअर करायचं आहे मित्रांनो. ओके मित्रांनो पहा, या ठिकाणी आपण जे काही आपल्याला क्वेश्चन जे दिलेले आहेत ते क्वेश्चन या ठिकाणी आहेत. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ या ठिकाणी आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वर्कशॉपमध्ये. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ फ्रेंड्स.